आज हांव GudGud आलांब्याचे सल्लोन उब कांडवरल्या काली आज ताजी एक सॉंग करता कायलीन तू तेल घालता पियावा कुचल घालता पिया भाजून झालो आता मिरसांगे पिठी घालता आता चिंच उदा घालता मीठ घाल ना आव्हान तू मीठ घालून शिजायला ते दुखून आता घालते हे ॲक्च्युअली हे येवची जून आमचे येवचे आशिल्ले ह्या पटी ओग्गी गुडगुडा येयल्या ना लॉकडावना भितर हिची आळंबी मेळ्ळा ह्या पटी कारकळाक उडपाक सकट मस्त मेळते गुड्यातन येवचे ते मागची न्यायला तिंबून जातात गुडगुड्याचं पण त्यातनं जेवचे ह्या पटी ओग्गी पावस दिलेला आणि ओग्गी येयला या खतखत आयला का आलांब्या सॉंग रेडी जाले आणि पानपळ करून खावच्या पडले आलांब्या सॉंग रेडी जाला पानपळ ओटो कलर बेस्ट कॉम्बिनेशन तुम्ही वे ट्राय करायची आणि कमेंट कोण कशी झाला म्हणून खंडित सांगायची डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल थँक्यू